Hello students, welcome again to our science class. Students, today we are going to see the numerical part of this chapter, gravitation. Gravitation मध्ये आपल्याला numerical दिलेले आहे. तर ते numerical आपल्याला आज बघायचे. तर today we will start from the first numerical, that is example 1. तर example 1 मध्ये आपल्याला काय दिलेले आहे? And especially numericals are also important for the exams. So these numericals are based upon the equations of motion and the gravitational force. We have seen the formula for gravitational force, F is equal to G upon R square. And then we have seen the equation of motion, Newton's law, Newton's equation of motion. First equation at V is equal to U plus AT. Second equation at V square is equal to U square plus twice AS. And third equation, आपण फॉर्म्युला पाहिलेला आहे त्याचा, बरोबर आहे, S is equal to UT plus half AT square. तर अशा प्रकारे आपण इक्वेशन्स वगैरे आधीच पाहिलेले आहे. Now today we have to start with the example 1. What is given in the example 1? Example 1 मध्ये आपल्याला काय given आहे? Mahendra and Virat are sitting at a distance of 1 meter. म्हणजे आपल्याला या प्रॉब्लेम मध्ये, या एक्झाम्पल मध्ये काय दिलं आहे? डिस्टन्स गिवन आहे. डिस्टन्स किती गिवन आहे? 1 मीटर. म्हणजे सपोज हा महेंद्र आणि हा काय आहे? विराट, बरोबर आहे. यांच्यामधलं जे डिस्टन्स आहे, ते किती आहे? 1 मीटर. डिस्टन्स इज इक्वल टू 1 मीटर. डिस्टन्सला आपण r म्हणू, फॉर्म्युल्यानुसार r इज इक्वल टू 1 मीटर फ्रॉम ईच अदर. एकमेकांमधलं जे डिस्टन्स आहे ते किती आहे? r इज इक्वल टू 1 मीटर. And their masses are given. masses याचा m1 म्हणू आपण. तर m1 किती आहे? 75. किती आहे? 75. महेंद्राचं जे मास आहे ते किती आहे? 75. I am writing here 75 kg. आणि जो विराट आहे, विराटचं मास किती आहे? 80 kg. म्हणजे m2 किती आहे? 80 kg, बरोबर आहे. आता आपल्याला फॉर्म्युला मध्ये जे प्रॉब्लेम मध्ये जे विचारतात ते काय आहे? व्हॉट इज द ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन देम. मग यांच्यामधला जो फोर्स आहे, फोर्स तो किती आहे? दॅट इज द क्वेश्चन. दॅट इज आस्क्ड इन द क्वेश्चन. सो स्टुडंट्स, वी विल राइट द गिवन हियर. प्रॉब्लेम समजला का तुम्हाला? प्रॉब्लेम समजलं का? महेंद्र आणि विराट हे दोघ जण बसलेले आहेत. बसलेले असताना त्यांच्यामधलं डिस्टन्स r किती आहे? 1 मीटर आहे. किती आहे? 1 मीटर. आणि महेंद्राचं मास 75 kg आहे आणि विराटचं मास किती आहे? 80 kg, बरोबर आहे. तर यांच्यामध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन जो आहे, फोर्स ग्रॅव्हिटेशनल फोर्स, तो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आपल्याला कॅल्क्युलेट करायचा आहे. So we will calculate the gravitational force, but before that we will write given. कोणताही न्यूमेरिकल सॉल्व करताना आपल्याला पहिल्यांदा जे न्यूमेरिकल आहे, जे प्रॉब्लेम आहे, जे एक्झाम्पल आहे, त्याच्यामध्ये काय गिवन आहे ते लिहायचं असते. तर याच्यामध्ये दिलेला आहे मास m1 75 kg. त्यानंतर m2 दिलेला आहे आपल्याला 80 kg. डिस्टन्स r is given, that is 1 meter. आणि त्यानंतर ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, न्यूटन्स ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट जो g आहे, g ची व्हॅल्यू आपल्याला माहित आहे 6.67 into 10 raised to power minus 11 kg meter square per second square. येता लक्षात? kg meter square per second square. This is the value of g. g ची व्हॅल्यू आपण याच्या आधीच पाहिलेली होती. g ची व्हॅल्यू आपण याच्या आधीच पाहिलेली होती. एक मिनिट, यालाच आपण न्यूटन
मीटर स्क्वेअर पर केजी स्क्वेअर, न्यूटन मीटर स्क्वेअर पर केजी स्क्वेअर. Mass m1 75 kg, m2 80 kg, r is equal to 1 meter and g is equal to 6.67 into 10 raised to power minus 11 Newton meter square per kg square. This is the value of g. मग आपल्याला सगळ्या टर्म्स दिलेल्या आहेत, त्यानंतर आपण सोल्युशन याचं लिहू शकतो. सोल्युशन the gravitational force, लिहायचं the gravitational force is given by F is equal to, काय फॉर्म्युला असते, F is equal to G mm upon r square असते, आज आपण m1 into m2 upon r square लिहिला, बरोबर आहे. दिस इज द फॉर्म्युला ऑफ ग्रॅव्हिटेशनल फोर्स. F is equal to G m1 m2 upon r square, बरोबर आहे. तर जे नेक्स्ट जे आन्सरचा पार्ट आहे याच्या समोरचा पार्ट आपण इथे लिहित आहे. हे सेकंड प्रॉब्लेम आहे, ते नंतर पाहू. तर याच्यामध्ये आता या फॉर्म्युलामध्ये सबस्टिट्यूशन करण्यासाठी g ची व्हॅल्यू F is equal to g ची व्हॅल्यू काय आहे, 6.673 into 10 raised to power minus 11 into मास किती आहे 75, m2 किती आहे 80 आहे upon and the distance is 1 आणि त्याचा स्क्वेअर. कारण इथे g ची व्हॅल्यू काय ठेवली आपण 6.673 into 10 raised to power minus 11. मास m1 किती आहे 75 आणि मास m2 किती आहे 80 kg अपॉन r ची व्हॅल्यू किती दिली आपण 1 मीटर, त्याचा काय स्क्वेअर, तर 1 स्क्वेअर. ठीक आहे. याला सॉल्व जर केलं आपण तर अशा प्रकारे येणार 6.673 into 10 raised to power minus 11 into 75 into 80 आणि 1 स्क्वेअर 1 म्हणजे इतकं. ठीक आहे. 1 चा स्क्वेअर 1 होईल आणि 1 डिवाइडेड बाय किती ते तेवढंच येणार. ठीक आहे. तरी लिहून घेऊ आपण 1 स्क्वेअर 1 म्हणजे 6.673 into 10 raised to power minus 11 into 75 into 80. ठीक आहे. याचं कॅल्क्युलेशन जर केलं आपण तर 4.002 into 10 raised to power minus 7 न्यूटन इतकी व्हॅल्यू येणार फोर्सची. दिस इज द व्हॅल्यू ऑफ फोर्स. येतं लक्षात. तर अशा प्रकारे हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आपण कॅल्क्युलेट केला. तर हा जो फोर्स आहे दिस, याचा आन्सर आपण लिहू शकतो. व्हॉट इज द ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन देम. तर आपण लिहू महेंद्र आणि विराट या दोघांमधला जे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आलाय तो किती आलाय 4.002 into 10 raised to power minus 7 न्यूटन. बरोबर आहे. 10 raised to power minus 7 न्यूटन. येतं लक्षात. तर अशा प्रकारे जर याचा आन्सर खाली लिहायचं असलं तर कसं लिहिणार आपण. The gravitational force between Mahindra and Virat, Mahendra Singh Dhoni and Virat, Mahindra and Virat. Virat कौन है? Virat is 4.02 Newton. The gravitational force between Mahindra and Virat is 4.002 Newton. इतना फोर्स राहणार दोघांमध्ये. आपण पाहिलं की महिंद्राचं मास 75 kg आहे, विराटचं मास 80 kg आहे आणि दे आर सेपरेटेड और दे आर
अपार्ट फ्रॉम ईच अदर बाय डिस्टन्स 1 मीटर, म्हणजे त्यांच्यामधलं जे डिस्टन्स आहे ते 1 मीटर आहे. मग त्यांच्यामध्ये फोर्स किती होता तर तो आपण कॅल्क्युलेट केला बाय द फॉर्म्युला फोर्स F is equal to G m1 m2 upon r square. तर आपल्याला तो फोर्स मिळाला 4.002 into 10 raised to power minus 7 न्यूटन इतका फोर्स मिळाला. बरोबर आहे. तर हे प्रॉब्लेम बघून घ्या. बघितलं तुम्ही. आता आपल्याला फर्स्ट एक्झाम्पल झाल्यानंतर फर्स्ट एक्झाम्पलचा रेफरन्स घेऊन सेकंड एक्झाम्पल सॉल्व्ह करायचा आहे. म्हणजे हा सगळ्या व्हॅल्यूज इथे वापरून आपल्याला एक्झाम्पल सेकंड सॉल्व्ह करायचा आहे. तर एक्झाम्पल सेकंड काय आहे? इन द अबोव एक्झाम्पल. इन द अबोव एक्झाम्पल म्हणजे बुक मध्ये हे एक्झाम्पल वर आहे म्हणून म्हटलंय इन द अबोव एक्झाम्पल म्हणजे इन एक्झाम्पल 1 assuming that the bench on which Mahindra is sitting. महिंद्रा कशावर बसलेला आहे? बेंचवर बसलेला आहे. बरोबर आहे. तर महिंद्रा इज सिटिंग महिंद्रा कुठे बसलेला आहे? बेंचवर. बरोबर आहे. तर एक वेळा प्रॉब्लेम पहा. इन द अबोव एक्झाम्पल एक्झाम्पल 1 assuming that the bench on which Mahindra is sitting is frictionless. म्हणजे आता मी हे मिटवतो. हा बेंच आहे. बरोबर आहे. या बेंचवर कोण बसलेला आहे? महिंद्रा बसलेला आहे. बरोबर आहे. तर हा जो बेंच आहे हा बेंच कसा म्हटलेला आहे? फ्रिक्शनलेस. बरोबर आहे. फ्रिक्शनलेस. येतं लक्षात. फ्रिक्शनलेस म्हणजे काय की त्याला मूव्ह होण्यासाठी जो अपोज होता फ्रिक्शनलेस मीन्स काय होते? फ्रिक्शनलेस मीन्स काय होते की त्याला अपोज होणारा जो फोर्स होता तो फोर्स आता 0 आहे. म्हणजे एकदम सॉफ्ट सरफेस असेल तर त्याला फ्रिक्शन कमी असते, घर्षण होत नाही, म्हणजे त्याची मूवमेंट ही फास्ट होईल. बरोबर आहे. म्हणजे फ्रिक्शनलेस आहे. फोर्स ऑफ फ्रिक्शन तिथे 0 आहे. फोर्स ऑफ फ्रिक्शन तिथे 0 आहे. या दोघांमध्ये फ्रिक्शन कमी होणार आणि त्याची मूवमेंट ही स्पीड न होणार. बरोबर आहे. अशा प्रकारचा फ्रिक्शनलेस असेल. तर बेंचवर महिंद्रा बसलेला आहे आणि तो बेंच कसा आहे? फ्रिक्शनलेस आहे. बरोबर. आपल्याला माहिती आहे काही बेंचवरून आपण घसरत नाही. बरोबर आहे. घसरताना आपल्याला थोडा वेळ लागते पण काही बेंचवरून पटकनच घसरतो आपण. येतं लक्षात. तर जिथून आपण लवकर घसरतो तो फ्रिक्शनलेस. बरोबर आहे. तर आता पहा स्टार्टिंग विथ 0 वेलोसिटी म्हणजे याची इनिशियल वेलोसिटी u इज इक्वल टू किती आहे? 0. इनिशियल वेलोसिटी u इज इक्वल टू 0. व्हॉट विल बी महिंद्राज वेलोसिटी ऑफ मोशन टुवर्ड्स विराट आफ्टर 1 सेकंड. म्हणजे टाइम दिलेला आहे आपल्याला 1 सेकंड. टाइम किती आहे? 1 सेकंड. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे? वेलोसिटी ऑफ महिंद्रा मीन्स फायनल वेलोसिटी विचारला आहे. इनिशियल वेलोसिटी 0 आहे. फायनल वेलोसिटी आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे आणि ती v आहे. v इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. ठीक आहे. v कॅल्क्युलेट केल्यानंतर काय म्हटलेलं आहे? विल दिस वेलोसिटी चेंज अँड हाऊ. ही वेलोसिटी चेंज होणार का आणि होणार तर कशी चेंज होणार हे विचारलं. प्रॉब्लेम एकदा बघा की आपल्या जवळ जे फर्स्ट एक्झाम्पल होतं त्याच्यामध्ये फोर्स कॅल्क्युलेट केला तर फोर्सची व्हॅल्यू आपल्याला इथे घेता येईल. बरोबर आहे. फोर्सची व्हॅल्यू घेता येईल. F इज इक्वल टू 4.002 न्यूटन 002 into 10 raised to power minus 7 न्यूटन. बरोबर आहे. किती लिहिलेली आहे आपण इथे? 4. इथे लिहिली होती आपण F इज इक्वल टू 4.002 into 10 raised to power minus 7 न्यूटन. इतकी फोर्सची व्हॅल्यू घेतली होती ते आपल्याला या एक्झाम्पल मध्ये यूज करता येते. म्हणजे किती फोर्सनं तो अट्रॅक्ट होणार तर फोर्सची व्हॅल्यू आपल्याला गिवन आहे. फोर्सची व्हॅल्यू गिवन आहे 4.002 into 10 raised to power minus 7 न्यूटन. ही व्हॅल्यू गिवन आहे. येतं लक्षात. त्यानंतर
मास सुद्धा आपल्याला माहिती आहे महिंद्राचं मास किती आहे महिंद्राचं मास 75 kg 75 kg बरोबर आहे म्हणजे या प्रॉब्लेम मध्ये या एक्झाम्पल मध्ये आपण व्हॅल्यूज याही प्रॉब्लेम मध्ये यूज करू शकतो म्हणून म्हटलं इन द example 1 assuming that the bench on which Mahindra is sitting is frictionless म्हणजे तो बेंच एकदम गुळगुळीत आहे सॉफ्ट आहे त्याच्यामुळे त्याचं फ्रिक्शन खूप कमी आहे म्हणजे झिरोच आहे फ्रिक्शन नाहीच आहे तिथे स्टार्टिंग विथ झिरो वेलोसिटी इनिशियल वेलोसिटी u इज इक्वल टू 0 घेतली आपण झिरो वेलोसिटी व्हॉट विल बी महिंद्राज वेलोसिटी ऑफ मोशन म्हणजे फायनल वेलोसिटी काय राहणार महिंद्राची आफ्टर 1 सेकंड बरोबर आहे तर विल दिस वेलोसिटी चेंज अँड हाऊ ही वेलोसिटी चेंज होणार का आणि कशी चेंज होणार ते आपल्याला इथे कॅल्क्युलेट करून घ्यायचं आहे तर याच्यामध्ये पहा गिवन काय काय आपल्याला कोणतेही न्यूमेरिकल स्टार्ट करायच्या आधी त्याचं गिवन लिहितो आपण महिंद्राचं मास m1 इज इक्वल टू 75 kg त्याच्यानंतर फोर्स ग्रॅव्हिटेशनल फोर्स किती आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे 4.002 into 10⁻⁻7 न्यूटन बरोबर आहे तर आपल्याला सर्वात आधी याचं ॲक्सेलरेशन चेंज इन वेलोसिटी कॅल्क्युलेट करायची आहे a इज इक्वल टू क्वेश्चन मार्क बरोबर आहे त्यानंतर आणखी काय दिलेलं आहे इथे इनिशियल वेलोसिटी इज इक्वल टू 0 देन इनिशियल वेलोसिटी झाल्यानंतर टाइम इज इक्वल टू 1 सेकंड बरोबर आहे आणि त्यावरून मग नंतर आपल्याला फायनल वेलोसिटी कॅल्क्युलेट करायची आहे तर नाव इन द सोल्युशन बघूया आपण सोल्युशन बघूया पहिल्यांदा आपल्याला ॲक्सेलरेशन काढावं लागेल इथं लक्षात त्याचं कारण आहे ॲक्सेलरेशन काढताना आपण ॲक्सेलरेशन म्हणजे हे जे फायनल वेलोसिटी काढतो आपण फायनल वेलोसिटी न्यूटन्स फर्स्ट इक्वेशन न्यूटनचं जे फर्स्ट इक्वेशन ऑफ मोशन आहे त्याचा यूज करून आपल्याला फायनल वेलोसिटी काढावी लागेल u प्लस at बरोबर आहे मग या इक्वेशन मध्ये आपल्याजवळ फायनल वेलोसिटी काढायची आहे तर आपल्याजवळ इनिशियल वेलोसिटीची व्हॅल्यू आहे टाइम t ची व्हॅल्यू आहे पण ॲक्सेलरेशन a ची व्हॅल्यू नाही आहे म्हणजे आपल्याला फर्स्ट काय कॅल्क्युलेट करावं लागेल ॲक्सेलरेशन बरोबर आहे सो वी कॅन कॅल्क्युलेट द ॲक्सेलरेशन फर्स्ट the acceleration with which Mahindra is moving towards Virat is given by काय असेल a is equal to f upon m रिझन काय न्यूटन सेकंड लॉ नुसार आपल्याजवळ जो फॉर्म्युला आहे f is equal to ma न्यूटन्स सेकंड लॉ ऑफ मोशन तर न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन नुसार f is equal to ma असते तर a is equal to काय होणार f upon m मग आपल्याजवळ f किती आहे काय कॅल्क्युलेट करू आपण आपल्याजवळ f म्हणजे फोर्स किती आहे वी हॅव द फोर्स 4.022 into 10 raised to power minus 7 a is equal to फोर्स ची व्हॅल्यू किती आहे आपल्याजवळ 4.002 into 10 raised to power minus 7 न्यूटन अपॉन मास किती आहे 75 मास किती आहे 75 kg जर याचं कॅल्क्युलेशन केलं आपण तर ॲक्सेलरेशन आपल्याला मिळते दॅट इज 5.34 into 10 raised to power minus 9 meter per second square. This is the value of acceleration. तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता 4.002 into 10 raised to power minus
7 ला 75 ने डिवाइड केलं की हे आन्सर मिळेल तुम्हाला 5.34 into 10 raised to power minus 9 meter per second square. Now we have this acceleration by with which the Mahindra moved towards the Virat. म्हणजे हे acceleration आहे, rate of change of velocity आहे, ज्याने महिंद्रा या बेंच वरून कोणाकडे मूव्ह होऊ शकते, विराटकडे. कोणाकडे मूव्ह होऊ शकते, विराटकडे. विराटच्या दिशेने, विराटच्या जवळ जाऊ शकते या acceleration. But we have to calculate the velocity. So velocity can be calculated by using the Newton's first equation of motion. Now by Newton's first equation of motion. Newton's first equation of motion. As the Newton's first equation of motion, V is equal to U plus A into T. बरोबर आहे? V is equal to U plus A into T. हे इक्वेशन लक्षात ठेवायचं. मी जेव्हा आपण आधीचे लेक्चर्स पाहिले असेल तुम्ही, तर त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा न्यूटन्स लॉ पण शिकलो आणि न्यूटन्स इक्वेशन ऑफ मोशन सुद्धा पाहिले. त्याच्यामध्ये पहिलं इक्वेशन होतं V is equal to U plus AT. तर आता याच्यामध्ये व्हॅल्यू जर सबस्टिट्यूट केलं तर आपण वेलोसिटी कॅल्क्युलेट करू शकतो. u ची व्हॅल्यू काय पुट अप करणार आपण, u इज इक्वल टू 0 प्लस a किती आलाय, इथेच पहा a किती आहे 5.34 into 10 raised to power minus 9 आणि t टाइम किती आहे आपल्याजवळ, टाइम आहे, टाइमची व्हॅल्यू किती आहे 1 सेकंड. 1 सेकंड टेक्स्ट बुक मध्ये त्याचं युनिट चुकलेलं आहे, मीटर पर सेकंड दिलं आहे, ते सेकंदच आहे. टाइमची व्हॅल्यू किती आहे 1 सेकंड. याला जर कॅल्क्युलेट केलं तर 0 प्लस 5.34 0 प्लस 5.34 into 10 raised to power minus 9 into 1, तर एवढंच होणार. या दोघांचं जर मल्टिप्लिकेशन केलं आपण, या दोघांचं मल्टिप्लिकेशन किती येते, इतकं येते. ठीक आहे. आणि 0 प्लस 5.34 into 10 raised to power minus 9 ते किती येणार 5.34 into 10 raised to power minus 9. This is velocity in meter per second. velocity कशामध्ये मेजर करतो आपण, मीटर पर सेकंड. तर this will be the velocity of Mahindra while moving towards the Virat. म्हणजे विराटच्या दिशेने मूव्ह होताना महिंद्राची वेलोसिटी किती राहणार 5.34 into 10 raised to power minus 9 मीटर पर सेकंड. तर या वेलोसिटीने महिंद्रा हा विराटच्या दिशेने मूव्ह होणार. येतं लक्षात. तर अशा प्रकारे आता गोष्ट अशी आहे की त्या ब्रेन पॉवर मध्ये विचारलेलं आहे की टेबलवर ठेवलेल्या दोन ज्या वस्तू आहेत या न्यूमेरिकलच्या आधी छोटासा यूज युअर ब्रेन पॉवर म्हणून बॉक्स मध्ये दिला आहे, ते रीड करून पहा. त्याच्यामध्ये दिलं आहे की दोन जर वस्तू टेबलवर ठेवल्या तर त्या एकमेकांकडे मूव्ह होणार का. बरोबर आहे. तर आपण न्यूमेरिकल पाहिले तशाच प्रकारचे की महिंद्रा आणि विराट टेबलवर बसले आहेत, तर हा महिंद्रा आणि विराट मूव्ह होणार का. तर त्यांच्यामध्ये मूव्ह होण्यासाठी ग्रॅव्हिटेशनल फोर्स असते, तो किती आहे हे पाहावं लागेल. तर तो पाहला आपण किती आला 4.02 into 10 raised to power minus 7 न्यूटन. इतका कमी फोर्स आहे, खूप कमी फोर्स झाला. तर या फोर्सने ते दोघं एकमेकांकडे मूव्ह होणार नाही. तशाच प्रकारे टेबलवर ठेवलेल्या दोन वस्तू एकमेकांकडे मूव्ह होणार नाही. बरोबर आहे. कारण फोर्स ऑफ अट्रॅक्शन खूप कमी आहे, खूपच कमी आहे. बरोबर आहे. पण जर हे फोर्स ऑफ अट्रॅक्शन वाढलं, फोर्स ऑफ अट्रॅक्शन केव्हा वाढेल, जेव्हा हे जे वेलोसिटी आहे ती वाढेल, चेंज होईल आणि ॲक्सेलरेशन जे आहे 5.34 into 10 raised to power minus 9 हे ॲक्सेलरेशन जर वाढत गेलं, कॉन्स्टंट तर नाही राहणार, हे जर टाइम नुसार वाढत गेलं, वेलोसिटी टाइम नुसार वाढत जाते. बरोबर आहे. तिथे म्हटलं विल दिस वेलोसिटी चेंज, यस दिस वेलोसिटी इज गोइंग टू बी चेंज आफ्टर सम टाइम. जसं जसं टाइम वाढेल तशी तशी ही वेलोसिटी वाढत जाईल. ही वेलोसिटी म्हणजे हे फायनल वेलोसिटी आहे जे 5.34 into 10 raised to power minus 9 मीटर पर सेकंड आलेली वेलोसिटी आहे. ही टाइम नुसार वाढत जाईल आणि टाइम नुसार वाढल्यानंतर ही जर वेलोसिटी वाढली तर ॲक्सेलरेशन सुद्धा वाढेल आणि ॲक्सेलरेशन जर वाढलं तर विराट आणि महिंद्रा मधलं जे डिस्टन्स आहे ते डिस्टन्स कमी होईल
आणि डिस्टन्स कमी झालं, तर डिस्टन्स जर कमी झालं तर फोर्स ऑफ अट्रॅक्शन म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स वाढेल. कारण आपण काल इन्व्हर्स स्क्वेअर लॉ पाहिलेला आहे. तर इन्व्हर्स स्क्वेअर लॉ मध्ये F इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू R स्क्वेअर, म्हणजे डिस्टन्स वाढलं, बरोबर आहे. सॉरी, डिस्टन्स आता इथे कमी झालं दोघांमधलं, ऍक्सलरेशन वाढल्यामुळे डिस्टन्स कमी होईल ना. तर डिस्टन्स जर कमी झालं तर फोर्स ऑफ अट्रॅक्शन वाढते, कारण फोर्स आणि डिस्टन्स एकमेकांना काय इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. तर फोर्स ऑफ अट्रॅक्शन म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स वाढेल आणि मग हे जे दोन वस्तू आहेत एकमेकांवर आदळणार किंवा एकमेकांच्या जवळ जाणार. अदरवाइज या इतक्या स्मॉल फोर्सने 4.002 × 10⁻⁷ न्यूटन इतक्या कमी फोर्सने त्या दोन वस्तू एकमेकांकडे अट्रॅक्ट होणार नाही. अंडरस्टूड. हा फोर्स जेव्हा जास्त असते, डिस्टन्स जेव्हा कमी असते तेव्हा फोर्स जास्त असते, तेव्हाच त्या वस्तू अट्रॅक्ट होतात. तर आय होप तुम्हाला हे दोन न्यूमेरिकल्स समजले असतील, अशी मला आशा आहे की तुम्हाला समजलं असेल. ठीक आहे. जर काही क्वेरीज झाल्या तर तुम्ही सांगू शकता, नो प्रॉब्लेम. ठीक आहे. तर जर तुम्ही यूट्यूबवर जर हे लेक्चर बघितलं असेल तर प्लीज सबस्क्राईब दिस व्हिडिओ and my channel too, so you can get the notifications of other videos too. Thank you so much. Take care.